संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। कुणकेरीच्या हुडोत्सवानं आपल्या प्रथा परंपरांमुळे वेगळेपण जपलंय। गगनचुंबी 109 फूट उंच हुड्यावर चढणारे संचारी अवसार ह्या उत्सवातील आकर्षण असतात। पाहुयात हा थरार ड्रोनच्या नजरेतून। वायू वेगे देव हुड्यावरी सरसर चढती, वायू वेगे देव हुड्यावरी सरसर चढती। देवरूपाची ही प्रचिती सर्वांना देती, देवरूपाची ही प्रचिती सर्वांना देती। कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती, कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती। कितीक वर्णावी देवी भावैची मधी, कितीक वर्णावी देवी भावैची मधी। शेवटीला तिचा मान, देवी माझी उत्सव मूर्ती, उत्सवात तिची शान। खण नारळाची ओटी भरुनी, देऊ तिला तिचा मान। देवी तुझ्यासाठी पसरला पदर, भक्ताचा कर तू संभाळ। पुढे मुडनीने जाती दुःखे, मिळू दे सुख सारा भक्ता। शिकार वाघाची परंपरा आहे जुना त्याला वारसा। देव अवसारी अंगात, देव संचारी रंगात। देवी आसनी बैसली, करून आदि उत्सवाला। भाविक सारे माथा टेकती, अशी शक्ती या गावात। गगनचुंबी हुडा शोभे, कुणकेरी गावात। ढोल वाजू चला, डप वाजू चला, रंग उधळून राधा नाचू चला। होनी बेभान मारूया रोपाट, सर्वांनी बोला आता हव्वा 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 हव्वा। भाविक सारे माथा टेकती, अशी शक्ती या नावात। गगनचुंबी थोडा शोभे, कुणकेरी गावात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।